आज आपण करणार आहोत मिसी रोटी। एका बोलमध्ये 1 कप गव्हाचं पीठ, 1 कप बेसन, अर्धा कप मैदा, 1 मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, 1 टेबलस्पून धणजिरं पावडर, 2 टेबलस्पून कसुरी मेथी याप्रमाणे हातावर घेऊन क्रश करून टाकूया। ह्याने छान फ्लेवर येतो। 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून ओवा क्रश करून टाकूया। पाव टीस्पून बेकिंग सोडा, ह्याने रोटी लाईट होते। 1 टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून तेल टाकूया। मिश्रण नीट मिक्स करून घेऊया। मिसी रोटीमध्ये बेसन पीठ मेन इंग्रेडियंट आहे। तुम्ही बेसन पिठाचं प्रमाण वाढवू शकता। बेसन पिठाचं प्रमाण वाढवायचं असेल तर गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी करा। मैदा ऑप्शनल आहे, पण मैद्यामुळे मिसी रोटी सॉफ्ट होते। तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किप करू शकता। तुम्ही कसुरी मेथीऐवजी 1 कप फ्रेश मेथी किंवा अर्धा कप फ्रेश मेथी आणि अर्धा कप पालक टाकू शकता। आता थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ भिजवून घेऊया, कारण कांद्यामुळे पीठ नंतर सैल होतं। पीठ मळून झालं आहे। 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया। 20 मिनिटं झाली आहेत। थोडं तेल लावून पीठ मळून घेऊया। मी तवा तापायला ठेवला आहे। पिठाचा गोळा घेऊया। सुकं पीठ लावून रोटी लाटून घेऊया। रोटी ना जास्त जाड ना जास्त पातळ लाटायची आहे। रोटीवर ह्याप्रमाणे कोथिंबीर लावूया। थोडं लाटून घेऊया, ह्याने कोथिंबीर रोटीला चिटकेल। रोटी इतकी जाड पाहिजे। रोटी फ्लिप करून फक्त या बाजूने ह्याप्रमाणे पाणी लावून घेऊया। हाय फ्लेमवर तवा छान गरम झाला आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। आता पाणी लावलेली साईड आपण तव्यावर टाकूया। तंदूर टाईप रोटी घरी करताना नेहमी हँडल असणारा आयर्न तवाच वापरा। नॉनस्टिक तवा अजिबात वापरू नये। पहा, ह्याप्रमाणे बबल दिसायला लागली की गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर करूया। तवा उलटा करून डायरेक्ट फ्लेमवर रोटी सगळीकडून नीट शेकवूया। पहा, मिसी रोटी दोन्ही बाजूने काय छान शेकली गेली आहे। तूप लावूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। खमंग आणि खुसखुशीत मिसी रोटी तयार आहे।